नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी मैद्याचे शंकरपाळे बनवणार आहे। तर त्यासाठी मैदा वापरणार आहे आणि 1 वाटी दूध घेतलेले या ठिकाणी आणि 1 वाटी असं दाबून साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी तेल। तर हे तेल एकदा चांगलं गरम करून घ्यायचे आपल्याला। कढईमध्ये मी तेल ठेवलेले गरम करायला। खूप म्हणजे असं कडक करून तेल घ्यायचं। तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता। इथे मी तेलाचा वापर करणार आहे। ताटामध्ये मैदा घेतलेला आहे मी, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घेणार आहे आणि मोजून जर पाहिलं तर ह्या 3 वाट्या आहेत प्रमाण याचं। 1 वाटी दूध मी घेतलेलं आहे या पातेल्यामध्ये। आता यामध्येच ही साखर टाकणार आहे। ही पिठी साखर आहे, तुम्ही साधी पण साखर घेऊ शकता। तर ही साखर आता चांगली मिक्स होईपर्यंत गरम करून घेणार आहे गॅसवर। तेल पण गरम झालेलं आहे। आता हे तेल ह्या मैद्यावर मी टाकणार आहे। ते गरम असल्यामुळे त्याला चमच्याने मिक्स करून घेणार आहे। साखर मिक्स झालेली आहे। खूप जास्त गरम नाही करायचं, फक्त साखर मिक्स करून घ्यायची, त्याच्यात विरघळून घ्यायची। त्याचं प्रमाण जर लक्षात नाही आलं तर तुम्ही हे 1 वाटी दूध आणि 1 वाटी साखर आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेल पण कडकडीत करून घेतलेलं होतं अगोदर 1 वाटी। यामध्ये जेवढा मैदा बसेल तेवढाच घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा। हे पण म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे तुम्हाला। या दुधामध्ये जेवढं पीठ मिक्स होईल तेवढं घ्यायचं आपण मैदा। असं पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं। आता हे प्रमाण बरोबर झालेलं आहे। आरामशीर याची अशी मूठ बसत आहे। आता यामध्ये हे दूध थोडं थोडं टाकणार आहे मी, मिक्स करून पूर्ण मिक्स करून घेणार आहे। अशा प्रकारे हे पीठ तयार झालेलं आहे। खूप जास्त घट्ट पण नाही करायचं, आपण चपातीला उंडा करतो त्याप्रमाणे करायचं आणि पूर्ण पाणी लागलेलं आहे मला। हे दूध आपलं साखर मिक्स केलेलं पूर्ण घेतलेलं आहे। आता हे 10-15 मिनिटं मी झाकून ठेवणार आहे। तर अशा प्रकारे माझ्याकडे भरपूर वेळ होता त्यामुळे मी 1-1.5 तास भिजून घेतलेलं आहे पीठ। 1.5 तास झालेला आहे। 1.5 तास 2 तास तुमच्याकडे जसा वेळ आहे तसा, नाही तर वेळ नसला तर कमीत कमी 15 मिनिटं पण ठेवू शकता तुम्ही हे पीठ भिजून। तर खूप छान असं पीठ हे भिजलेलं आहे। याला परत आता एकदा चांगलं असं मिक्स करून याचा परत एकदा एक गोळा करून घेणार आहे। आता थोडासा उंडा घेणार आहे मी आणि पोळीपाटावर असं लाटून घेणार आहे। खूप पातळ लाटायचं नाही आणि जाड पण लाटायचं नाही, मीडियम लाटायचं। तर अशा प्रकारे ही पोळी मी लाटून घेतलेली आहे। आता हे बाजूचं असं कट करून घ्यायचं थोडं थोडं। ह्या साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तर अशा प्रकारे आता माझ्याकडं हे चम्मच आहे, ह्या चम्मचच्या साहाय्याने मी असे शंकरपाळे हे असे कट करून घेणार आहे। तुम्हाला हवे तसे आकार तुम्ही कट करू शकता। मस्त असे निघालेले आहेत। हे पूर्ण मोकळे करून घेतलेले आहेत मी। इकडे तेल पण गरम झालेलं आहे। आता एक एक करून टाकणार आहे शंकरपाळे। सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस मीडियम ठेवायचा।
अशा प्रकारे दोन्ही साईडनं मी हे शंकरपाळे तळून घेतलेले. खूप छान असे खरपूस शंकरपाळे झालेले आहेत. हाताला गरम लागते, नाही तुम्हाला आता दाखवले असते. खूप छान असे तळलेले आहेत. आता हे तळेपर्यंत मी हे करून ठेवले होते. आता हे पण तळून घेणार आहे. अशाच प्रकारे आता मी राहिलेले सर्व शंकरपाळे करून घेणार आहे. तर अशा प्रकारे सर्व शंकरपाळे मी करून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान मस्त असे शंकरपाळे झालेले आहेत. खूप याला अशा लेयर्स पडलेले आहेत आणि खूप खुसखुशीत असे झालेले आहेत शंकरपाळे. फोडून दाखवते. अतिशय असे हे झालेले आहेत. तोडून पण दाखवते. आतमध्ये पण बघा किती त्याचे म्हणजे असे खरपूस झालेले आहेत शंकरपाळे. खूप साध्या आणि सिंपल पद्धतीने शंकरपाळे बनवलेले आहेत मी हे. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं करून बघा. तोंडात टाकताच हे विरघळणारे शंकरपाळे आहेत. खूप छान आहेत शंकरपाळे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.